खूप पहिले तर स्वागत आहे स्टार्टअप या मराठीमध्ये. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा छोट्या पडद्यावरती, म्हणजे हिंदी तू आता करत होती, हो मराठीमध्ये खूप दिवसानंतर. येस, मी माझ्यासाठी ते वेगळं नाही आहे, मराठी हिंदी. माझ्यासाठी टेलिव्हिजन म्हणजे माझं पहिलं प्रेम आहे, त्यामुळे मी मराठी मालिका असो ते हिंदी मालिका असो ते, मी फक्त चांगला विषय आणि चांगलं कॅरेक्टर मिळालं की मी खूप एक्साइटेड असते करायला. 4 वर्षांपासून मी मेरे साई ही एक मालिका करते आहे सोनी हिंदीवरची, त्यामुळे त्याच्या गोष्टी इतक्या सुंदर विणलेल्या होत्या की मला त्यातून वेळ काढणं शक्य झालं नव्हतं. नंतर मला बाळ झालं आणि आता मी आय एम बॅक आफ्टर 4 इयर्स स्टार प्रवाहावर. आणि मी काय सांगू, म्हणजे आपला मी सगळ्यात पहिली मालिका माझी स्टार प्रभावर केली होती 2011, तिथून माझी सुरुवात झाली होती. सो तो ब्रेक जर मला या चॅनलने दिला नसता तर आज मी इथे तुमच्यासमोर उभी राहिले नसते. त्यामुळे थँक्स टू स्टार प्रभाव फर्स्ट ऑफ ऑल की हा चान्स मिळाला आहे. आणि ही मालिका आई कुठे काय करते ही तर प्रचंड आवडती आहे सगळ्यांची, त्यामुळे या मालिकेत येण्यासाठी मी सुद्धा उत्सुक होते. अँड हिअर आय एम. आतापर्यंत मी वीणाबद्दल ऐकलं नव्हतं, कारण मी तो भाग मालिकेचा पाहिला नव्हता. माझी सासू खूप मोठी फॅन आहे या मालिकेची, त्यामुळे रात्री सिरियल सुरूच असते, त्यामुळे मला कानावर तर पडायचे काही गोष्टी आणि मला माहीत होतं कोण कोण आहे आणि मालिकेत काय गोष्ट घडते. पण जेव्हा मला कळलं की मला या मालिकेचा भाग व्हायचा चान्स मिळतो आहे, मला दुसरं काही विचार नाही आला मनात. मला एक माहीत होतं की माझ्या ऑडियन्सपर्यंत परत पोहोचण्यासाठी यापेक्षा जास्त चांगला माझ्यासाठी प्लॅटफॉर्म नसू शकतो. आणि म्हणजे मी काम करायला ठरवायला आणि ही मालिका माझ्याकडे यायला ही एकच वेळ ठरली, त्यामुळे ते नक्कीच सगळं काहीतरी जुळून आलं होतं म्हणून मी हे स्वीकारलं. त्यांना आत्ता विश्वास बसत नाही आहे, म्हणजे त्यांना असं वाटतंय की अच्छा ओके, म्हणजे तू त्या सिरियलमध्ये जाणार आहेस असं त्यांचं साधारण आत्ता आहे. आणि मला माहिती आहे ज्या दिवशी त्या बघतील ही मालिका आणि हे कॅरेक्टर ज्या प्रकारे आहे त्या खूप खुश होतील, पण त्यांना राग येईल माझा प्रचंड, कारण मी अरुंधतीसोबत काय करेन, आशूसोबत काय करेन याचा काही नेम नाही आहे. त्यामुळे मला त्यांची भीती वाटते जरा की त्या कदाचित मला फोन करून सांगतील की प्लीज एवढा त्रास देऊ नको, असं नको वागूस, इतकी खटाळ नको म्हणूस. तर आत्ता पहिली रिॲक्शन जेव्हा त्यांना, मी खरं तर त्यांना सरप्राईज दिलं ज्या दिवशी मला कळलं, त्या दिवशी मी त्यांना नाही सांगितलं, आमचं प्रोमो शूट झालं तेव्हा सांगितलं, त्यामुळे त्या अजूनही अशा चाचपडत आहेत की ओके, बघितल्यावरच त्यांचा आनंद मला खळखळेल. या मालिकेमध्ये कोणीच वाईट नाही आहे, म्हणजे आणि कोणी नसतं खऱ्या आयुष्यातही, कोणी नसतं. तुम्हाला सिच्युएशनप्रमाणे तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील त्याप्रमाणे तुम्ही घडत असता. वीणाचंही तसंच आहे, तिचं काही बॅकग्राऊंड आहे, तिच्या आईबाबांची डेथ म्हणा, तिचं जशाप्रमाणे संगोपन झालं ते म्हणा, त्यातून ती घडली आहे आणि तिला काही गोष्टी कराव्या लागतात किंवा काही गोष्टी तिच्या हातातच नाही आहेत. त्यामुळे जर त्या प्रवासाप्रमाणे जर ती वाईट वागायला लागली तर ती ऑडियन्सला नेगेटिव्ह वाटेल, पण माझ्यासाठी वीणा कायम योग्य डिसिजन्सच घेत. वीणा अचानक सोडून गेल्यामुळे ते आशुतोषला ती सांभाळावं लागली कंपनी, त्यामुळे आता तिला परत येताना तिला खूप इच्छा आहे की मी त्या कंपनीचा पुन्हा एकदा भाग व्हावं, पण त्याने इतकं छान मोठं साम्राज्य निर्माण केलं आहे की आत्ता ती मध्ये येऊन सुद्धा ती काही करू नाही शकत, कारण तिला ते शिकण्यापासूनच सुरुवात आहे. त्यामुळे आता ती कोणाची तरी मदत घेणार आहे, ती मदत कोणाची घेणार आहे हे खूप इंटरेस्टिंग आहे, त्यासाठी मालिकाच बघावी लागेल. मुळात माझ्या फॅमिलीमध्येच बरेच ॲक्टर्स आहेत, संग्राम, तितिक्षा ह्या सगळ्यांनी यातल्या काही जणांबरोबर काम केलेलं आहे यापूर्वी, त्यामुळे बोलण्यातून गप्पांमधून आम्ही एकमेकांना ऑलरेडी ओळखत होतो. मी जरी इथे नवीन एंट्री घेत असले ना तरीही हे खरं कुटुंब आहे, म्हणजे हे खरंच कुटुंब वाटेल इतकं ते एकमेकांना एकमेकांसोबत घट्ट आहेत. त्यामुळे मला वेलकम करताना एकतर माझ्यापेक्षा जास्त ते जास्त एक्साइटेड होते की वीणा येते, त्यामुळे मला फार मेहनत घ्यावी लागली नाही. मी पहिल्या दिवशी पहिल्या तासालाच कम्फर्टेबल झाले आणि आता हळूहळू कॅरेक्टरशी कम्फर्टेबल होते. हां, मी डिसिजन घेऊ शकले नसते जर माझी फॅमिली माझ्या सपोर्टला नसती. आई बाबा सासू सासरे सगळेच प्रचंड एक्सायटेड असतात जर मी काही काम करणार. मुळात
त्यांना माहिती आहे की ही जर कामावर गेली तर बाळ आमच्यासोबत राहू शकतात 24 तास. त्यांचं जास्त प्रेम बाळावर आहे, त्यामुळे त्यांना असं की तू जा कामावर, आम्हाला आमचं हेच स्वप्न आहे की बाळ येणार आणि आम्ही त्याची काळजी घेणार. त्यामुळे ते खूप हॅपी आहेत की मी काम करते आहे, मी पुन्हा माझं पॅशन फॉलो करू शकले, अँड ऑल थँक्स टू देम. त्याला स्टार त्याच्यासाठी फॅमिलीसारखं आहे. मी सुद्धा माझी पहिली मालिका स्टारपासूनच सुरुवात केली होती, त्यामुळे हे ना अगदी आमच्यासाठी असं घर आणि अंगण असल्यासारखं आहे की जिथे सगळे थोडे थोडे खेळले आहेत आयुष्यात. तर त्याला आता अफकोर्स टीम बदलली आहे स्टार प्रवाहाची, त्या वर्षानुवर्षाप्रमाणे सगळं बदलत जातं, त्यामुळे त्याला हाच आनंद आहे की मी पुन्हा एकदा मराठी मालिका करते आणि ती पण स्टार प्रवाह करते जिथे त्यांनी त्याचं करिअर सुरू केलं होतं, त्यामुळे ही वॉज व्हेरी एक्सायटेड. मी माझी पहिली मालिका धर्मकन्या स्टार प्रवाहावर केली होती 2011. जर स्टार प्रवाहाने मला तो ब्रेक दिला नसता तर आज मी इथे तुमच्यासमोर नसते कदाचित. त्यामुळे आत्तापर्यंत तुम्ही जे माझ्यावर प्रेम केलात, या मालिकेतल्या प्रत्येक कॅरेक्टरवर प्रेम केलात, या मालिकेवर केलात, तितकंच प्लीज वीणावरही करा अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. आणि आय एम व्हेरी शुअर तुम्हाला हे रंगत आणणारं आणि कलरफुल कॅरेक्टर खूप आवडणार आहे. सो कीप लव्हिंग वीणा प्लीज. थँक्यू.